ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। देवगड येथील समुद्रकिनारी पोहण्यास उतरलेले पुणे येथील खासगी सैनिक अकॅडमीचे 5 विद्यार्थी बुडालेत। यात 4 मुली आणि एका मुलाचा समावेश आहे। यापैकी 14 मुलींचे मृतदेह सापडले असून एक विद्यार्थी बेपत्ता आहे। ही घटना दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली आहे। राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला कोकण विभाग अध्यक्ष सौ अर्चना घारे परब यांच्या वाढदिवसानिमित्त अर्चना फाउंडेशनच्या वतीने शालेय विद्यार्थिनींसाठी खास स्वसंरक्षण प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले। या शिबिरात युनियन इंग्लिश स्कूल आंबोली येथील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला। हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार येत्या आठवड्यात कमाल तापमानात घट होऊन गुलाबी थंडी पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली। त्यामुळे डिसेंबर महिन्यात मुंबईकरांना थंडीचा आनंद घेता येणार आहे। सावंतवाडी माठेवाड येथील आत्मेश्वर तळीच्या बाजूला आजारी अवस्थेत पडून असलेल्या रामदास गवळी वय 35 याला रुग्णालयात दाखल करीत सावंतवाडीतील सामाजिक बांधिलकी संघटनेने त्याला जीवदान दिले। त्याच्या नातेवाईकांचा पोलीस तपास करीत असून प्रकृती स्थिर होताच त्याला नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहे। राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत स्वखर्चाने जानवली नदीवर गणपती साना येथे बंधारा बांधला। यावर्षी झालेल्या अल्पवृष्टीचा फटका कणकवली शहर तसेच जानवली गावातील विहिरींना बसलाय। दरम्यान या बंधाऱ्याचा फायदा परिसरातील ग्रामस्थांना होणार आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।